नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला तिसऱ्यांची किंवा शिंपल्यांची चटणी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे। ह्या शिंपल्या आहेत, आपण या 5 ते 6 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घेतल्या आहेत आणि आता आपण त्या खोलायला घेऊया। एक चीर पाडल्यानंतर ती लगेच ओपन होते विळीवर, ते जास्त वेळ लागत नाही हे करायला। असे आपण हे विळीवर ज्या बाजूने 2 भाग त्याचे होणारे आहेत त्या बाजूने विळीवर घ्यायचं आणि एका शिंपलीला मांस चिटकलेलं असतं त्या बाजूने सर्व एकत्र घ्यायचं आपल्याला, दुसऱ्या शिंपलीमधलं सुद्धा। आणि अशा प्रकारे दुसरी शिंपली साफ करून एक शिंपली घ्यायची, एक घ्यायची नाही आपल्याला। आणि ते ताटामध्ये जे पाणी पडतं ते घ्यायचंय आपल्याला। ते पाणी, ते त्या चव चांगली असते त्या पाण्याची, त्यामुळे त्या कालवणाला किंवा चटणीला चव छान येते। ते फेकून द्यायचं नाहीये ते पाणी। ते ताटली वेगळी घेतली कारण कधी कधी चिखलाने भरलेले पण शिंपल्या असतात, ते चांगल्या शिंपल्यांमध्ये पडू नये म्हणून मी ते ताट घेतलंय। ते थोड्या शिंपल्या साफ करून झाल्यानंतर ते पाणी आपल्याला घ्यायचं आहे ते। आणि काही शिंपल्या खराब असतात, त्यांचा लगेच खोलताना वास येतो, त्या घ्यायच्या नाही, नंतर कालवण पूर्ण खराब होऊन जाईल। ते सर्व शिंपल्या खोलून त्याचं मांस काढून घेऊया। अशा प्रकारे आपल्या ह्या सर्व शिंपल्या खोलून तयार झाल्या आहेत। शिंपल्यांच्या किंवा तिसऱ्यांच्या चटणीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया। आपण ही चटणी जास्त घट्टही करणार नाही आहोत, जास्त पातळही करणार, असे मीडियम करणार आहोत आपण ही। त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आता आपण। या सर्व शिंपल्या आपण चांगल्या खोलून घेतल्या आहेत आणि त्यातले एक आपण एक शिंपली घेतली, एक शिंपली फेकून दिली आहे त्यातली। आता आपण याची चटणी कशी बनवायची ते बघूया। त्यासाठी लागणारं साहित्य, सर्वप्रथम मी इथे फोडणीसाठी तेल, राई, जिरं, हळद, एक मीडियम साईजचा कांदा आणि ते 5-6 लसणीच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या, त्याचा वास जरा वेगळा येतो। आलं आणि लसणीची पेस्ट सुद्धा घेतली आहे। 7-8 कढीपत्त्याची पानं बारीक करून घेतली आहेत। यासाठी सर्वात कोकम खूप महत्त्वाचा आहे। तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही लिंबू टाकलं तरी चालेल। एक मीडियम साईजचा टोमॅटो, हे मालवणी वाटण आहे, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या। हा मालवणी मसाला, ह्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या। तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही जो रोजचा वापरता तो टाकला तरी चालेल। 3 मीडियम साईजचे बटाटे घेतले, ते जो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नको असतील तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल। नुसत्या तिसऱ्यांचं पण चटणी किंवा कालवण करता ते छान होतं ते, पण मी इथे बटाटा मुद्दामून टाकलाय कारण आमच्या इथे बटाटे खूप आवडतात, त्याच्यामध्ये टाकले, चव पण खूप छान लागते त्या बटाट्यांना। आणि कोथिंबीर, सर्व झाल्यानंतर वरून शिवरण्यासाठी कोथिंबीर आणि मीठ चवीपुरता आणि चटणीसाठी पाणी। आता आपण कृतीकडे वळूया। आपण आता गॅस चालू करून त्यावर पातेलं ठेवूया आणि पातेलं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 4 चमचे तेल टाकूया। आता तेल तापल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा राई आणि 1 चमचा जिरं टाकून घेऊया। राई आणि जिरं हे चांगलं तडतडल्यानंतर त्यात आपण कढीपत्ता बारीक करून 7-8 कढीपत्त्याची पानं घेतली ती टाकूया बारीक करून। त्यानंतर मी ठेचून लसूण घेतलाय तोही ह्याच्यात टाकूया कारण त्याचा वास वेगळा वाटतो, चव वेगळी लागते त्याची। त्यानंतर आपण त्यामध्ये 1 मीडियम साईजचा कांदा टाकूया। कांदा आणि लसूण आणि कढीपत्ता चांगला भाजल्यानंतर चांगलं ढवळून घेणार आहोत ते सर्व। त्यानंतर आपण त्यामध्ये आलं आणि लसणीची जी पेस्ट केलेली आहे ती टाकून घेऊया आणि ती चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला, चांगली तेलामध्ये भाजायची आहे ती खरपूस। ते भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मीडियम साईजचा 1 टोमॅटो टाकूया। तो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला तो शिजवायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचं हे सगळं।
टोमॅटो चांगला मऊ झाल्यानंतर टोमॅटो आणि कांदा ही फोडणी चांगली भाजण्यासाठी आपण झाकण ठेवूया। आता आपला टोमॅटो चांगला मऊ झालाय। आता यात चांगला भाजून घ्यायचा आहे तो। या आपण आता ह्याच्यात मालवणी मसाला टाकूया। तुम्हाला तुमचा मसाला किती तिखट आहे त्याप्रमाणे तुम्ही यात मसाला टाका। मी इथे 3 चमचे मसाला टाकणार आहे। तो चांगला खरपूस भाजून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये आपण बटाटे टाकूया। बटाटी चांगली शिजण्यासाठी गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला। त्यासाठी मी झाकण ठेवलंय। याच्यावर झाकणावर मी 1 ग्लास पाणी ओतलंय। ते पाणी गरम झाल्यानंतर आपण ते आतमध्ये टाकणार आहोत। तोपर्यंत आपण ही बटाटी फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची आहे। बटाट्यांना जेवढं लागेल तेवढं मीठ टाकूया। पुन्हा आपण त्यावर आता झाकण ठेवणार आहोत। झाकणावरचं पाणी आता गरम झालंय। आता आपण ते पाणी बटाट्यांना शिजण्यासाठी टाकूया। पुन्हा 1 ग्लास मी झाकणावर पाणी ठेवलंय। ते आपल्याला आणि लागणार आहे, कारण एका ग्लासामध्ये ग्रेव्ही होणार नाहीये किंवा बटाटी शिजणार सुद्धा नाहीये ती। आता आपण झाकण उघडून बघूया आपली बटाटी शिजली की नाही। चमच्याने शिजली की नाही ते आपण बघणार आहोत। अर्धी कच्ची झालीत आपली ही बटाटी। आता अर्धी कच्ची बटाटी झाल्यानंतर आपण या शिंपल्या टाकूया त्यामध्ये। ते शिंपल्या उघडताना जे आपण पाणी खाली पडतं ते पाणी पण घ्यायचंय, त्याला चव खूप छान असते। ढवळून घ्यायचंय चांगलं ते। आणि ते शिंपल्या शिजण्यासाठी अजून 5 ते 10 मिनिटं लागतील आपल्याला। आणि त्यात ती बटाटी पण अर्धी कच्ची झाली ती शिजून येतील। पण मगाशी बटाटी शिजताना थोडं मीठ टाकलेलं बटाट्यांना लागेल एवढं। ते आता आपण या शिंपल्यांसाठी थोडं मीठ टाकणार आहोत। पाण्याने भरलेलं झाकण त्या टोपावर पुन्हा आपण ठेवूया, कारण ते पाणी आपल्याला पुन्हा लागणार आहे। आणि शिवाय ते बटाटी आणि तिसऱ्या चांगल्या शिजतील त्या पाण्याच्या उभेने। आता पुन्हा आपण ही बटाटी शिजली की नाही ते बघणार आहोत। आपली ही चटणी आता होत आली आहे साधारण। त्यामध्ये आता 3 ते 4 कोकम टाकूया। आंबट तुमच्या आवडीवर, तुम्हाला किती आंबट हवं त्याप्रमाणे तुम्ही ते टाकायचंय। कोकम तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबाचा रस टाकलात तरी चालेल। त्या आंबटपणामुळे त्याची चव आणखीनच छान लागते, कारण त्या थोड्या तिसऱ्या किंवा शिंपल्या थोड्या हिवस असतात। कोकमामुळे हिवसपणा जरा त्याचा मारला जातो आणि चव पण छान लागते। आता आपली बटाटी आणि सर्व झालंय व्यवस्थित सर्व। आता आपण यामध्ये सगळ्यात शेवटी मालवणी वाटण टाकूया। ह्या इथे मी 1 नारळ घेतलाय। तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही, किती हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही खोबरं कमी जास्त करू शकता। वाटण टाकून झाल्यानंतर अजून ते 5 ते 6 मिनिटं उकळणार आहोत चांगलं ते, कारण जे आपण वाटण टाकलंय ते शिंपल्यांना चांगलं लागायला हवं आणि बटाट्यांमध्ये सुद्धा ते छान मुरायला हवं आतपर्यंत। त्या पूर्ण चटणीला सर्व ते छान लागायला हवं तो आपण जे वाटण टाकलंय ते। आणि पातळ तुम्हाला जेवढं हवं त्या प्रमाणात तुम्ही करायचंय। घट्ट हवे असेल तर एकदम घट्टही करू शकता, पाणी कमी घालायचं। मीडियम हवं तर मीडियम ठेवायचं, पातळ हवं तर पातळ। कसंही केलं तरी त्याची चव खूप अप्रतिमच लागते। पण शिंपल्यांची चव वेगळीच असते ती। आता ह्या इथे मी जास्त घट्टही नाही केलंय, जास्त पातळही नाही केलंय, असं मीडियम ठेवलंय मी हे, जेणेकरून मी भाकरी, चपाती किंवा भातासोबत सुद्धा असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता। त्यासाठी मी मीडियम ग्रेव्ही ठेवली आहे। ही चांगली 5 ते 6 मिनिटं उकळल्यानंतर
आता आपल्याला थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे, कारण का आता मी खोबरं घातल्यानंतर ते 5 ते 6 मिनिटं चांगलं उकळायला हवं. ते खोबरं चांगलं मिक्स व्हायला पाहिजे आतमध्ये त्या ग्रेव्हीमध्ये. त्यासाठी गॅस बारीक करून आपल्याला उकळी आणायची. त्याला चांगले 5 ते 6 मिनिटं उकळायचं आहे खोबरं घातल्यानंतर. थोडा गॅस बारीक करायचा, नाहीतर ती चटणी बाहेर उडते ती. त्यात आपण त्यामध्ये कोथिंबीर वरून शिवरूया. अशा प्रकारे आपली ही तिसऱ्यांची किंवा शिंपल्यांची चटणी तयार झाली. तुम्ही ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा अशीच खाऊ शकता. खूप छान लागते, हिची चव अप्रतिम लागते आणि तुम्ही नक्की करून बघा. जास्त वेळही लागत नाही साफ करायला ती. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.